नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत फणसाची भाजी। तर हा फणस बाजारात यायला लागले आहेत, पण हे छोटे फणस आहेत। ह्याला गावाला कोवरी म्हटली जाते। तर मोठे फणस यायला जरा वेळ आहे। ही रिक्वेस्ट उषा जाधव यांनी केलेली आहे। हे वरचा भाग फक्त तेवढा काढून टाकायचं आणि मार्केटमध्ये हे फणस साफ करून मिळतात। तर गऱ्यांची भाजी यायला जरा करायला टाइम आहे, कारण गरे अजून फणसामध्ये मोठे फणस गावाला झालेले नाहीये। तर पुढच्या महिन्यात मी गावी जाणार आहे, त्यावेळी फणसाची गऱ्यांची भाजी मी त्यांना करून दाखवीन। आम्ही 1 किलो फणस घेतलेला आहे। ही भाजी आणली की अशी पाण्यामध्ये ठेवायची, नाही तर ते काळपटपणा येतो, कारण ह्याला चिकटपणा असतो, डीक असतो फणसाला। 2 मोठे बारीक चिरलेले कांदे, पाव नारळ किसलेला आहे, कोथिंबीर आहे, पाव चमच जिरा आहे, 1 छोटा चमच राई आहे, मी बारीक करून घेतली राई फोडणीसाठी, चवीपुरती मीठ आहे, हिंग फोडणीसाठी आहे। हे आपल्याला सगळं फोडणीला द्यायचं आहे। 2 चमचे लाल मसाला आणि चिमूटभर हळद। ही भाजी जी फणसाची आहे ती कुकरमध्ये टाकून आपल्याला उकडून घ्यायची आहे। ही कुकरमध्ये मी घालते आहे। उकडते वेळी आपण 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत आतमध्ये आणि थोडंसं। हा भाजीचा आपण छोटा कुकर घेतलेला आहे। 1 ग्लास पूर्ण मी पाणी ओतते आतमध्ये। अजून थोडंसं पाणी आपण घालूया, म्हणजे 1.25 ग्लास आपण पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे। हे आपण आता कुकर बंद करून याला 2 शिट्या आपल्याला द्यायची आहेत। फणसाची भाजी आपली बॉईल करून झालेली आहे आणि आता ही आपण अशी कापून घ्यायची आहे, अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे। हे वरचं जाडसर जो पाव, ह्याला म्हणतात पाव, ह्याची फणसाची पाव म्हणतात, तर ही जाडसर जो भाग असतो तो असा काढून टाकायचा, पूर्णपणे नाही काढायचा, वरून असा काढून टाकायचा, म्हणजे भाजी चांगली मऊ होते। असं ही आता बारीक अशी चिरून घ्यायची आहे। ही भाजी आपली आता अशी कापून झालेली आहे आणि तुम्हाला हे दाखवते। हे जे वरचं जो पाव असतो आपण तो सगळं असं काढून सगळ्या ह्याची घेतलेलं आहे। हे वरचं सगळं हे आपण काढून घेतलेलं आहे। तर हा टाकला तर भाजी जरा कडक होते आणि हे पटकन शिजलं जात नाही। आता आपली ही सगळी कापून झालेली आहे आणि फोडणी देऊया आपण। कढईमध्ये आपण 3 चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे। जिरं, कांदा, फोडणीमध्ये थोडं मीठ। कांदा लवकर शिजून पाणी कमी होण्यासाठी आपण फोडणीमध्ये मीठ टाकले। राई, पाऊण चमचा आपण आला लसूण पेस्ट घालणार आहोत। ही मी साहित्यामध्ये दाखवली नाहीये। थोडी कोथिंबीर, लाल मसाला, हळद। कांदा चांगला असं ब्राऊन झालेला आहे आणि आता हे चांगलं असं आपण परतून घेणार आहोत। गॅस मीडियम वरती मी ठेवलेला आहे। खोबरं घालून घेऊया। आता आपण भाजी आतमध्ये घालणार आहोत। भाजी आपली चांगली ही मिक्स झालेली आहे। चवीपुरतं मीठ आपण घालणार आहोत। पडते वेळी पण आपण थोडं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपल्याला लागेल एवढंच आपण आता मीठ वापरायचं आहे। आता जे पाणी आलेलं आहे भाजीवरचं ते आपण हे अर्ध पाणी ओतणार आहोत। गॅस मीडियम वरती ठेवलेला आहे
आणि आता झाकण आपल्याला ठेवून 10 मिनिटं ही भाजी चांगली शिजून घ्यायची आहे. त्याच्यापूर्वी आपण एकदा ढवळून घेऊया. झाकण ठेवलेलं आहे. 10 मिनिटं आपण असं मीडियमवरती ठेवून देऊया. 5 मिनिटे आपली झालेली आहे. अजून 5 मिनिटं आपल्याला लागणार आहेत. तोपर्यंत आपण भाजी ढवळून घेऊया. भाजी ही चांगली अशी परतून घ्यायची. हिंग आपण अगोदर टाकलेला नाही आहे. आता जरासं आपण वरून हिंग टाकून घेऊया. कोथिंबीर, जे आपण 1 वाटी पाणी राहिलेलं होतं, 1 वाटी पाणीमधलं एवढं राहिलेलं होतं ते आपण जरा राहिलेलं पाणी टाकून देऊ. म्हणजे 1 वाटी आपल्याला पाणी हे लागलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून आणि 5-6 मिनिटं शिजून देणार आहे. झाकण ठेवूया. 5 ते 6 मिनिटं आपली झालेली आहे आणि भाजी आपली एकदम छानपैकी झालेली आहे. पूर्ण ही भाजी बनवायला आपल्याला 18-20 मिनिटं लागलेली आहे आणि ही भाजी आपली चांगली बनवून झालेली आहे. ह्या भाजीला एकदम सुवास खूप सुंदर आलेला आहे आणि भाजी आपली पूर्ण रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. फणसाच्या पुरीची भाजी बनवून तयार झालेली आहे आणि एकदम चविष्ट झालेली आहे. ही भाजी मी आमच्या गावच्या पद्धतीत तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा, कारण आता बाजारामध्ये हे छोटे फणस उपलब्ध झालेले आहेत. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.